नमस्कार गावाल्यांनो, मी निकेत हळवे मालवणी टेल्स मध्ये तुम्हा सगळ्यांचा स्वागत करतोय। आता फुटेज वरून तुमका कळालाच असात की मी खैल आहे। मी इलय आचरा येथील पिरावाडी मध्ये आणि हय येऊचा कारण थोडा खास हा, कारण हय असा एक मातीयेचा घर। चला ते मातीयेचा घर बघूया। दादांनो, या घराबद्दल माहिती सांगा ना। साधारण हे घर 1804 मध्ये बांधलेलं आहे, पूर्ण झालेलं आहे घराचं बांधकाम। आणि हे आमची 7वी पिढी आहे जवळजवळ। पूर्ण घर हे 2 गुंठ्यामध्ये असून प्रशस्त असं एकमेव 7 भावांचं कुटुंबाचं घर होतं पहिलं। आणि तिथे सगळं खेळीमेळीचं वातावरण, सगळे एकत्र राहायचे। आता नवीन ह्याच्यामुळे जो तो वेगवेगळ्या ह्याच्याकडे जायला, स्लॅबची घर हवी, नवीन किचन हवा, पारंपरिक याच्याकडे कोण दुर्लक्ष होत चाललं। तर असं हे घर एकमेव आता जवळपास इथल्या एरियात आहे। मग हल्ली आपल्या इथे स्लॅबची घरं बांधली जातात, मातीची घरं दुर्मिळ झाली। पण कोकणाचं जे हवामान असतं त्याच्यानुसार हे मातीचं घर एकदम अनुकूल असतं आणि उतरत्या छपराची घरं ही अनुकूल असतात। तर हे घर खूप उपयुक्त आहे। तर तुम्ही यापुढे ह्या घराचं असंच संगोपन करणार ना? हो, आता 1983 साली याचं पहिलं एक नळ्याचं घर होतं। 83 सालानंतर परत आता कोरोनाच्या आधी 2 वर्ष आधी या घराचं रिपेअर केलेलं आहे। जवळजवळ 4 ट्रक सामान न्यायला लागलं खर्च, म्हणजे पूर्ण। आणि किंदळ, माड, सागवान अशा विविध तऱ्हेची झाडं याच्यात वापरलेली आहेत, म्हणजे वाशे, रेबी। त्यानंतर ह्या स्ट्रक्चर ठेवण्यामागे एक हे आहे, कारण याचं एअर सर्क्युलेशन ह्या घरात व्यवस्थित होतं। आणि कौलारू घरामध्ये मातीची चूल का असावी त्याच्या मागे पण एक आहे, जेणेकरून ही वाळवी जी लागते घराला, तर मातीची चूल ही प्रत्येक पारंपरिक घर, म्हणजे जे मातीची घरं आहेत त्यात मातीची चूल असायची। आणि त्याच्यामुळे धुरामुळे त्या वाशाचं व्यवस्थित संगोपन व्हायचं आणि त्याच्यामुळे ती घरं जास्त दिवस टिकायची। आता चूल गेल्यामुळे, गॅसवर आल्यामुळे वाळवी लागून ही घरं लोप पावत चाललेली आहेत। अच्छा, नाही, खूपच चांगलं। आम्ही अशाच घरांना बऱ्याचशा भेट देणार आहोत आणि पहिलं घर तुमचंच आहे, त्यामुळे खूप खूप थँक्यू। धन्यवाद। जय महाराष्ट्र।